नमस्कार, मी प्रज्ञा तेली। आज मी तुम्हाला चवळीची आमटी करून दाखवणार आहे। त्यासाठी बघा मी चवळी घेतली, स्वच्छ धुवून घेतली। आता ही मी चवळी आहे ना कुकरला पहिले शिजवून घेते आणि त्याचं साहित्य मी तुम्हाला नंतर दाखवते। तोपर्यंत मी आधी अगोदर शिजवून घेते। मी शिजवून झालं ना तोपर्यंत मी ते वाटप करते आणि त्याचं साहित्य दाखवते। बघा, चवळीच्या आमटीसाठी लागणारं साहित्य: ओलं खोबरं, सुकं खोबरं, कांदा, 2-3 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, हे फोडणीसाठी 2 लसणाच्या पाकळ्या, थोडासा कांदा आणि कढीपत्ता, बस एवढंच साहित्य। आणि थोडंसं गरम मसाला घेतला। गरम मसाला पाहिजे असं काय नाही, कारण आमच्या मालवणी मसाल्यामध्ये सगळं गरम मसाला असतो, पण जरा सगळं चव छान येते आमटीला, म्हणून थोडंसं वरून टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल। आता मी सगळं भाजून घेते। तवा इथे तापलेला आहे, आलं लसूण सगळं भाजून घेते। हे बघा इथे भाजलंय सगळं। आणि आता मी मिरी, लवंग आणि दालचिनी ते टाकते ते भाजून घेते। ते जास्त नाही, जरासं टाकायचं, खाली चिपकू नये म्हणून। आता मी बडीशेप टाकते, कांदा, गरम मसाले जास्त भाजायचे नाही, हलकी हलकी भाजायचे। आता हा कांदा आहे ना मी चांगला भाजून घेते। अब कांदा भाजलेला आहे, आता मी त्यात ओलं खोबरं घालते। हे ओलं खोबरं आणि सुकं खोबरं मी भाजून घेते आणि एकदम वाटप भाजायला दाखवते। हे बघा वाटप भाजून झालेलं आहे। आता हे मी ना डिशमध्ये काढून घेते, ताटलीमध्ये, आणि थंड झालं ना ते वाटून घेते आणि मग नंतर मी फोडणीला दाखवते। ते पूर्ण थंड करून घ्यायचं, नंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं, नंतर तुम्हाला मी दाखवतो। हे बघा वाटप मी वाटून घेतलंय, वाटून घेतलंय आणि हे असं चमच्याने दाबून घ्यायचं, मिक्सरला बारीक नाही करायचं, कारण मिक्सरला केलं त्याची काय पेस्ट तयार होते। त्याचं काय करायचं, ते पाणी ओतायचं असं थोडंसं, ते सुकं झालंय ना, पाणी आटले ते कमी पडतं, हाताने असं दाबून घ्यायचं, तेवढं ओबड ठेवायचं असं। जास्त मिक्सरला बारीक नाही, मिक्सरला बारीक करायला त्याची पूर्ण पेस्ट तयार होते, पिठलं तयार होतं त्याचं। चमच्याने दाबून घ्यायचे, मोबाईल तर त्याची आमटी चांगली लागते। आता इथे मी टोप टाकत ठेवलाय, कांदा, लसूण, कढीपत्ता फोडणीला घालते, भाजायला द्यायचं, तडकवायचं आणि ब्राऊन करून घ्यायचं। बघा आता कांदा आणि लसूण भाजलेली आहे, त्यात मी आता हा मालवणी मसाला घालते। मालवणी भाजलेला मसाला, जरा हिरवा मसाला काय घालायची गरज नाही आहे, कारण त्याचा कलर छान येतो ना। आता आपण काश्मीरी मिरची कसा कलर छान, तसा कलर छान येतो, म्हणून तो घातलेला आहे। तुम्ही घालत पण नाही कधी, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी घालते। त्याचा उपयोग किती असतो, हिरव्या मच्छीच्या सारासाठीच नाही, ते आपण जेवणाला पण असं वापरू शकतो। आणि हा मालवणी मसाला हे पूर्ण असं ढवळून घ्यायचं। आता मी फोडणीला घालते, लगेच झाकण ठेवायचं पुढे।
मी बाहेर जाणार नाही. हे वाटप घालून घेते. मिक्सरचं भांडे सगळं धुवून द्यायचं व्यवस्थित. तर मी यात थोडं मीठ घालते. मीठ घालते आणि ढवळून घेते. आणि एक कोकम, हे बघा एकच घालते, जास्त नाही घालायचं कोकम. याचा आता कड यायला जायचं चांगला. थोडीशी कोथिंबीर पण टाकते. कोथिंबीर तुम्हाला मी दाखवली नव्हती. कोथिंबीर टाकते आणि आता कढी यायला देते. बघा चवळीची आमटी झालेली आहे. चांगला कड आलाय. मी केलेली चवळीची आमटी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि सेम तुम्ही अशी करून बघा. चला पण भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.